तर तुम्ही पाहू शकता आपली उपवासाची जी साबुदाणा स्टिक आहे ती चटपटीत अशी तयार झालेली आहे। व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक शेअर करा। आणि या ठिकाणी तुम्ही दाखवते तुम्हाला ह्याच्या आवाजावरूनच तुमच्या लक्षात येईल की एकदम कशी क्रंची अशी क्रिस्पी आपली जी साबुदाणा स्टिक आहे ती छानपैकी तयार झालेली आहे। त्याच्या आवाजावरूनच तुम्हाला समजेल हा की एकदम क्रिस्पी अशी क्रंची तयार झालेली आहे ती साबुदाणा स्टिक जी आहे ती तुम्ही आठवडाभर तरी एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करू शकता। या ठिकाणी मी उपवासाचे साबुदाणा स्टिक स्नॅक तयार करणार आहे। त्याच्यासाठी मी हे 5 ते 6 बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि हा साधारण 250 ग्रॅम जो आहे तो साबुदाणा घेतलेला आहे। नमस्कार, मी सुजाताज किचनमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत आहे। तर चटपटीत असा साबुदाणा स्टिक स्नॅक तयार करण्यासाठी ही 5 ते 6 बटाटे घेतलेले आहेत, ती चांगली मॅश करून घ्यावीत। आता मी सर्व बटाटे आहेत ती मॅश करून घेणार आहे। सर्व जी उकडलेली बटाटे आहेत ती मी अशा प्रकारे मॅश करून घेतलेले आहेत। आणि मी ही कढई ठेवलेली आहे आणि कढई चांगली गरम झालेली आहे आणि हा जो साबुदाणा आहे तो गॅसच्या लो फ्लेमवरती मी थोडासा 1-2 मिनिटं गरम करून घेणार आहे। 2 मिनिटं झालेले आहेत। गॅसच्या लो फ्लेमवरती साबुदाणा जो आहे तो चांगला गरम झालेला आहे आणि आता मी गॅस बंद करून घेणार आहे। ठिकाणी साबुदाणा जो आहे तो मिक्सरच्या जारमध्ये मी ट्रान्सफर करून घेतलेला आहे आणि हा थोडासा कोमट थंड झाल्यानंतर मी याला मिक्सरमधून चांगला बारीक वाटून त्याची फाईन पावडर तयार करून घेणार आहे। गरम केलेला साबुदाणा जो आहे तो जास्त गरम असते वेळी मिक्सरमधून काढू नये, नाही तर तो बारीक होत नाही। थोडासा कोमट थंड झाल्यानंतरच मग तो मिक्सरमधून चांगला बारीक वाटून त्याची फाईन पावडर तयार करून घ्यावी। ठिकाणी मी साबुदाणा जो आहे तो मिक्सरमधून चांगला बारीक वाटून घेतलेला आहे। तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे त्याचं टेक्स्चर ठेवावं, एवढ्या प्रमाणात हा बारीक करून झाला पाहिजे। मॅश केलेला बटाटा जो आहे उकडलेला तो मी घेतलेला आहे। त्याच्यामध्ये मी हे शेंगदाण्याचं बारीक कूट शेंगदाणे भाजून ते चांगले बारीक वाटून मिक्सरमधून घेतलेले आहेत। हा एक बाउल आहे तो आता ह्याच्यामध्ये मी ॲड करणार आहे। आता या ठिकाणी मी ह्या 4 ते 5 मिरचीची बारीक पेस्ट वाटून घेतलेली आहे। तुम्ही तुमच्या चवीनुसार हिरवी मिरची ॲड करू शकता किंवा लाल तिखट असेल तर ते देखील यूज करू शकता। ते आता ह्याच्यामध्ये मी ॲड करणार आहे। त्यामध्ये मी 2 चमचे मीठ ॲड करणार आहे। तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ ॲड करू शकता। आणि मी हा जो बारीक साबुदाणा केलेला आहे मिक्सरमधून काढलेला तो आता ह्याच्यामध्ये मी ॲड करून घेणार आहे। आणि तुमच्याकडे ज्या अवेलेबल तुम्ही वस्तू ज्या उपवासासाठी यूज करता ते तुम्ही ह्याच्यामध्ये वापरू शकता। आता हे साधं मीठ आहे, त्याच्याऐवजी तुम्ही सैंधव मीठ देखील यूज करू शकता। ठिकाणी मी हे तूप घेतलेलं आहे 2 चमचे, ते आता तूप मी ह्याच्यामध्ये मी ॲड करणार आहे। हे 2 चमचे जे आहेत ते तूप ह्याच्यामध्ये मी ॲड केलेलं आहे। तुम्हाला जर हवे असेल तर तुम्ही कोथिंबीर वगैरे तुमच्याकडे जर खात असतील ते तुम्ही उपवासासाठी तर जिरे कोथिंबीर ते देखील ह्याच्यामध्ये तुम्ही वापरू शकता। सर्व जे मिश्रण आहे ते चांगलं मळून घ्यावं आणि त्याचा चांगला घट्ट गोळा तयार करून घ्यावा। आणि मी साबुदाणा आणि बटाटा जो उकडलेला आहे त्याचं मिश्रण जे आहे ते चांगलं घट्ट मळून घेतलेलं आहे। त्याचा अशा प्रकारे गोळा चांगला तयार करून घ्यावा। ह्याच्यामध्ये गाठी वगैरे नाही राहिलेल्या पाहिजेत आणि ह्याच्यात पाणी वगैरे मी काही मिक्स केलेलं नाही आणि अशा प्रकारे हे घट्ट चांगलं मळून घ्यावं। आणि मी सोऱ्या जो आहे तो अशा प्रकारे घेतलेला आहे आणि चकली जी आहे ती अशा प्रकारची चकली ह्याच्यासाठी यूज करावी। आणि आता ह्याला मी आतून चांगलं तेल लावून चांगलं ग्रेस करून घेणार आहे। प्रकारे हे तेल लावून चांगलं सर्व साईडने मी याला चांगलं तेल लावून चांगलं ग्रेस करून घेणार आहे। अशा प्रकारे तेल लावून याला घ्यावं आतमध्ये, म्हणजे आपले जे मिश्रण आहे ते आतल्या साईडला चिटकणार नाही। जो आपण घट्ट गोळा तयार करून घेतलेला आहे त्याच्यातला थोडासा असा पोर्शन काढून घ्यावा। त्याचा अशा प्रकारे चांगला गोळा तयार करून घ्यावा आणि तो ह्या सोऱ्यामध्ये टाकून घ्यावा। हे ताट घेतलेलं आहे त्याला तेल सर्व साईडने लावून चांगलं ग्रेस करून घ्यावं। तुम्ही प्लॅस्टिकचं शीट देखील याच्यासाठी यूज करू शकता। अशा प्रकारे हे सोऱ्यातून हे चकलीच्या आकारामध्ये करू नये, कारण हे तुटलं जातं मध्येच, म्हणून हे साबुदाणा स्टिक जे आहेत ते अशा उभ्या आकारामध्ये तयार करून घ्याव्यात। अशा प्रकारे ह्या सर्व जे आहेत त्या स्टिक मी तयार करून घेणार आहे। अशा प्रकारे आपल्या उपवासाच्या साबुदाणा स्टिक ज्या आहेत त्या तयार करून घ्याव्यात। आणि हे मिश्रण जर थोडंसं घट्ट जर वाटलं, अशा प्रकारे थोडंसं घट्ट जर वाटलं तर त्याला थोडासा पाण्याचा हात लावून थोडंसं सैल करून घ्यावं। या ठिकाणी तेल गरम झालेलं आहे आणि आपल्या ह्या साबुदाणा स्टिक ज्या आहेत त्या गॅसच्या लो फ्लेमवरती चांगल्या फ्राय करून घ्याव्यात। त्या ठिकाणी ही गोल्डन ब्राऊन कलरवरती गॅसच्या लो फ्लेमवरती आपल्या ह्या साबुदाणा स्टिक ज्या आहेत त्या फ्राय करून घ्याव्यात। साबुदाणा स्टिक ज्या आहेत त्या तळते वेळी
थोड्याशा फ्राय झाल्याशिवाय हलवू नयेत, नाही तर मग ते तुटल्या जातात. म्हणून चांगल्या थोड्याशा एका साईडने फ्राय झाल्यानंतर मगच हलवून घ्याव्यात. अशा प्रकारे गोल्डन ब्राऊन कलरवरती आपल्या सर्व जे स्टिक आहेत त्या चांगल्या फ्राय करून घ्याव्यात. तुम्ही या ठिकाणी असं डायरेक्ट देखील तेलात सोडून ह्या स्टिक ज्या आहेत त्या फ्राय करू शकता. अशा प्रकारे डायरेक्ट तेलामध्ये सोडून देखील ह्या स्टिक ज्या आहेत त्या तुम्ही फ्राय करू शकता. तुम्ही पाहू शकता मी या ठिकाणी सर्व ज्या आपल्या साबुदाणा स्टिक आहेत उपवासाच्या त्या चटपटीत अशा एकदम तयार केलेल्या आहेत. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक शेअर करा आणि आत्तापर्यंत माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचा एक लाईक देखील आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर ह्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहा ह्याची टेस्ट कशी झाली ते. नक्की ट्राय करा ही रेसिपी. या ठिकाणी याच्या आवाजावरूनच तुमच्या लक्षात येईल की ही आपली साबुदाणा स्टिक जी आहे ती कशी छानपैकी तयार झालेली आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. भेटूयात नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत टेक केअर. बाय बाय.